हॅलो नमस्कार, मी सोनाली। स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये। आज सुरुवात रेसिपीपासून झालेली आहे, कारण आज बनवत आहे कारल्याची मस्तपैकी अशी भाजी। तर कारल्याची भाजी माझ्या आईच्या हातची जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला शेअर केली होती, प्लस आता माझ्या पद्धतीने। आणि हो, हे कारलं कडू होत नाही, तुम्ही अवश्य एकदा करून बघा। सगळ्या माझ्या ताईंना सांगणं आहे। आणि खूप सिंपल असे साधे मसालेच वापरलेले आहेत घरातलं। तर इथं तेल घेतलेलं आहे। थोडंसं कारल्याच्या भाजीला ना तेल आपण जास्त प्रमाणात घ्यायचं आहे। तसं तर मला सगळ्या ताई म्हणतात तेल कमी वापरा, तर हो तुमचं बरोबर आहे, कमी वापरा, पण ठराविक रेसिपीला तेल थोडंसं जास्त लागतं। तर जिरा आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे इथं। आणि यातमध्ये घालत आहे मी कांदा। तर कांदा बस एकच घेतलेला आहे, तो पण छोटासा आहे, कारण कारली जी होती ना ती खूप छोट्या साईजची आणि कमी होती, त्यामुळे ना मी एकच इथं कांदा घेतलेला आहे। तुमची कारली जर जास्त असतील तर सगळ्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाढवावं लागतं। आणि आता यामध्येच मी घालत आहे माझे बेसिक मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, काश्मीरी लाल मिर्च, गोडा मसाला। तर गोडा मसाला प्रत्येक रेसिपीमध्ये असते। एक ताई मला विचारत होती कसुरी मेथी सगळ्यात वापरता का? तर हो, मी फक्त पालेभाज्या वगैरे किंवा डाळी वगैरे असं सोडलं ना, हर एक भाजीमध्ये मी कसुरी मेथी वापरते। त्याने एक फ्लेवर, टेस्ट आणि दिसायला पण खूप छान असं दिसतं, म्हणून वापरते। त्याचं काय असं हे नाही आहे की यामध्ये वापरू नये त्यामध्ये वापरू नये, चालतं सगळ्यामध्ये वापरायला। आणि इथं 2 चमचे भरून मी टाकलेला आहे घरचा आपला कांदा लसूण मसाला जो आहे तो। आणि आता याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे। आणि ह्या मसाल्यामध्ये सांगते मी काय काय टाकलेलं आहे। खोबरं आहे, आलं आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे। ही जी क्लिप होती ना सगळ्या ज्या वस्तूंची, ही माझ्याकडून उभी झालेली आहे क्लिप, मी तुम्हाला शेवटला ती देईन, त्यामुळे मी ती ॲड केलेली नाही आहे। आणि यात सगळा मसाला भाजल्यावर ना यामध्ये हे कारली टाकलेले आहेत। तर आपण वांगं कसं कापतो ना, अशी कारली कापलेली आहेत, पण मी त्यामध्ये मसाला भरत नाही। आणि वरून टाकलेलं आहे मीठ। आता मीठ टाकल्यानंतर ना याला थोडंसं पाणी सुटतं बघा, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेवरती ना थोडंसं कारलं आणि मसाला जो आहे तो मिक्स होतो आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो कारल्यामध्ये उतरतो। त्यामुळे आपल्याला पाणी न ओतता पहिल्यांदा झाकायचं आहे व्यवस्थित। तर इथं झाकलेलं आहे आणि एक 5 मिनिट बारीक फ्लेमवर ठेवलं होतं। तर बघा अशा प्रकारे थोडंसं मऊसूत दिसतं आपल्याला ते कारलं झालेलं। आणि कारलं ना कापल्यानंतर एक 10 मिनिट आपल्याला पाण्यात टाकायचं असतं मिठाच्या, तर ते पण अवश्य करा। आणि हे आहे आमचूर पावडर। तर एकदम म्हणजे एका चमच्याचा तिसरा हिस्सा मी जे आहे ना ती आमचूर पावडर। आणि इथं घातलेली हे साखर। तुम्हाला साखर नको असेल तर गूळ पण घालू शकता, पण मला शक्यतो ना जेवणामध्ये जास्त गूळ आवडत नाही, त्याच्यावरती मी साखर टाकते। आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे। आणि आपल्या हिशोबाने ना हे जे भांडं होतं ना, याला मसाला होता, तर त्यामध्ये घालून पाणी ओतलेलं आहे अशा प्रकारे। आणि बस आता ही भाजी आपली तयार आहे, झाकून ठेवायची आहे। झाकून बारीक फ्लेमवर एक 10 ते 15 मिनिटं उकळू द्यायची आहे। तर बघा अशा प्रकारे याला लपथप भाजी आम्ही म्हणतो, म्हणजे धड सुकी पण नाही आणि धड जास्त पातळ पण नाही, पण खूप छान लागते। ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूप छान याची टेस्ट येते। तर आता तुम्हाला दाखवते मसाले। तर हे बघा एवढंच साहित्य मी घेतलेलं होतं कारल्याला, पण क्लिप उभी झाल्यामुळे मी पहिल्यांदा टाकलेली नाही आहे। आणि इथं बघा मिठाच्या पाण्यामध्ये अशी मी कारली 10 ते 15 मिनिटं भिजत टाकलेली आहे। भिजत टाकायचे आहेत आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये, आणि मग आपली रेसिपी जी आहे ती आपल्याला बनवायची आहे। आणि आता घरातलं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर एका ताईंची कमेंट आलेली की तेलकट कपडे जे असतात किचनमधले ते कसे साफ करायचे। तर इथं बघा हे भांडं भरून पाणी घेतलेलं आहे, यामध्ये निरमा टाकलेला आहे, आणि ते सगळे तेलकट कपडे जे आहेत ना आपले सगळे मी यामध्ये उकळवून घेतलेले आहेत। एक चांगली उकळी येऊ दिलेली आहे आणि मग ते भांडं खाली काढलेलं आहे। प्लस यामध्ये ऑलरेडी निरमा होता, त्यामुळे आता आपल्याला निरमा टाकायची गरज नाही। तर ही जी कपडे आहेत ना ही सगळी मी आता आहे अशीच थोडीशी थंड झाली की मशीनला टाकलेली आहेत। आणि फक्त 18 मिनिट जे असतं, ज्यामध्ये फक्त ड्रायर केलं जातं ना, त्यावरती मी ही लावलेलं आहे। 18 मिनिटावरती एकदाच पाणी घेतलं जातं आणि व्यवस्थित असं खंगळून कपडे क्लीन होतात। तर तुम्ही नंतर हाताने जर धुवत असाल तर हाताने धुवू शकता। तर किती घाण निघालेली आहे बघा। हॅलो नमस्कार, मी सोनाली। स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये।
तर आज गुरुवार आहे आणि मी आता निघालेले जस्ट मार्केटमध्ये थोडीफार शॉपिंग आहे, जी काय होईल ती तुमच्याशी शेअर करणार आहे मी। थोडंसं किट्टोला काहीतरी घ्यायचं आहे, थोडंफार किरकोळ माझं आहे, प्लस घरगुती आहे। कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याचा तर रिप्लाय खूप सगळ्यांनी दिलेला आहे आणि राहिली गोष्ट स्टोरीची, तर सगळ्यांनी सांगितले की मला तुमची स्टोरी अर्धवट राहिलेली आहे ती पूर्ण करा। तर हो मी करणार आहे, पण कसं आहे ना, माझे रुटीनचे पण जे काही व्हिडिओ आहेत ते पण मी तुम्हाला पाठवणार आहे आणि त्यामध्ये एखादा पार्ट असा स्टोरीचा पण मी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही म्हणजे सगळं शिकता यावं, सगळी माहिती मिळावी, रुटीन मधून पण काहीतरी मिळावं आणि स्टोरी मधून पण मिळावं। स्टोरी तर मी सगळी शेअर करणार आहे तुम्हाला। माझ्या गोड ताईंच्या कमेंट पण येतात, काही उपाय सांगा, आपले असे घरगुती टिप्स वगैरे असतात, तर त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवणार आहे। त्यामुळे ना एक दिवस तुम्हाला जो काही व्लॉग येईल तो माझा रुटीनचा येईल, त्यामध्ये टिप्स वगैरे रेसिपी, आणि एक दिवस तुम्हाला स्टोरीचा येईल। पण या 8 दिवसात ना सगळे हे करणार आहे। तर आता हे तयार झालेले आहेत, तर चला निघूया आता। आणि किट्टोचा बघा अभ्यास चालू आहे, ते अभ्यास करताना हे बघा, हे नुसतं आमच्या मागे फिरते। चला झाले। सँडलचा पाय उंच होते, तो ताण पडायला लागलाय। तर आतमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आलते मी इथं, आमच्या इथे लक्ष्मीपुरी म्हणून आहे बघा, इथं सगळ्या प्रकारचे मसाले जे असतात ना ते मिळतात। तर मला मसाले पाहिजे होते आणि ते तुमच्यासाठीच मी आता एक व्हिडिओ आहे तो तुम्हाला लवकर शेअर करणार आहे। मी सस्पेन्स ठेवणार आहे, तुम्हाला काही सांगणार नाही आहे, कारण ज्या त्या वेळेला तुम्हाला तो व्हिडिओ आल्यानंतर समजेल। तर त्याच्यासाठी ना मी बनवते ते पण काम होतं, म्हणून मी म्हटलं की पहिला आपले जे मसाले आहेत ते घ्यावे। तर आता ते पाठीमागे सगळी लिस्ट दिलेली आहे, ते पूर्ण काढत आहे, तोपर्यंत मी दमलेले उभारून। कारण कसं असतं, ज्यावेळेला पण मार्केटमध्ये येतो ना तर खरोखर खूप उभारूनच सगळं असतं बघा, दिवस कसा जातो ते पण समजत नसते। म्हणून मी त्यांना म्हटलं, काका तुम्ही जे काय आहे ना ते काढा, व्यवस्थित लिस्ट करा आणि मग बिलाच्या वेळेला मला सांगा, तोपर्यंत मी थोडासा आराम करते। कारण बघा एवढे सगळे मसाले जे होते ना ते त्यांना लिस्ट बनवस्तोर का आणि ते सगळे काढूस्तोर का खूप वेळ होणार होता। तर याच्यामध्ये ना कमीत कमी 4 ते 5 प्रकारचे मसाले मी बनवणार आहे, जे घरातूनच। तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला येत्या 2-3 दिवसात येणारच आहे, मी प्रयत्न तोच करत आहे। तर इथून पुढं मग मी ठरवलेलं किट्टोसाठी शॉपिंग होती, माझी पण होती, पण काय झालं ना यांना अचानक फोन आला आणि कामावरती बोलवलं गेलं, त्यामुळे यांनी काय केलं की माझे एवढे झटकीपट मसाले घेतले आणि आम्ही घरी आलो आणि मग ते गेले जे कामावरती गेले। मग त्याच्यानंतर मी तुम्हाला अजिबात भेटले नाही, कारण माझं घरातलं काम वगैरे सगळं होतं। त्याच्यानंतर डायरेक्टली मी म्हटलं तुम्हाला जी काही माझी रेसिपी आहे पिझ्झाची ती शेअर करावी। तर इथे बघा पिझ्झा बेस थोडेसे जास्त दिवस फ्रीजरला राहिल्यामुळे ना ते सारखं मुलं जायची काढायची, त्यामुळे ते थोडेसे वाकडे तिकडे दिसत आहेत। तर इथं घेतलेलं आहे आपलं जे सॉस असतं, टॅमॅटो सॉस, त्याला आपण केचप वगैरे म्हणतो, ते अगदी 2 चमचे। हे जिंजर गार्लिक सॉस म्हणून आहे, डीमार्टला ह्या सगळे सॉस इझिली मिळतात किंवा एखादं मोठं शॉप असतं ना त्यामध्ये। आणि ही आहे मेयोनी, तर मेयोनी माझ्या घरी कायम असते। हे सगळे जे आहेत ना सॉस, हे सगळे मी ठेवते, कारण मी आधीमध्ये ना मुलांना घरातूनच खूप साऱ्या वस्तू बनवून देते, बाहेरचं मी जास्त ऑर्डर करत नाही। आजपर्यंत ना मी कुठलीही ऑर्डर असते बघा, खूप साऱ्या मार्केटमध्ये आता ऑर्डरी आहेत, भरपूर आपण घरात ऑर्डर करतो अगदी जेवणासाठी, पण मी अजून केलेलं नाही, मला माहीत पण नाही ते कसं ऑर्डर करायचं। कारण शक्यतो जास्तीत जास्त असा प्रयत्न करते की घरातून द्यायचं, क्वांटिटी जास्त असते, प्लस हेल्दी असतं, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपणही खूप सारं शिकतो। तर हे सगळं तिने मी मिक्स केलेलं आहे आणि बस ते लावून घेतलेलं आहे। यामध्येच ना मीठ आणि गरम मसाला तो पण तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता, किंवा वरनं हे ना असं बुरळू शकता। आणि आता घेतलेलं आहे चीज। तर चीजमध्ये मी एक पहिला सांगते, मी जे हे क्यूबमध्ये येतात ना
ते चीज घेतलेलं आहे। तुम्ही जो मार्केटमध्ये मिळतो ना मोजरेला चीज, जर असं तुम्हाला त्याचे दोरे वगैरे सुटल्यागत पाहिजे असेल ना तर मोजरेला वापरा। बाकीचं फक्त तुम्हाला खाण्यासाठी पाहिजे असेल, दिसण्याचे महत्त्व नाही आहे तर तुम्ही हे वापरा। तर वरून बघा गरम मसाला नॉर्मली मी असा भुरळलेला आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे कापलेला जो कांदा आहे तो घातलेला आहे। मी भाज्या भरपूर घालते जेणेकरून ते हेल्दी पण असतं आणि कच्च्या असतात त्यामुळे ते खरोखर खूप हेल्दी असतात। आणि जे मक्याचे आहेत ते स्वीट कॉर्न जे म्हणतात ना ते आणलेले आहेत, ते शिमला मिरची जी आहे ती घातलेली आहे, कोबी आहे बघा एकदम छोटं छोटं कापलेला कोबी तो घातलेला आहे आणि त्याच्यावरती आणि एक लेयर जो आहे ना तो चीजचा असा खिसून टाकलेला आहे। आणि याच्यावरती आता शेवटला आपल्याला घालायचं आहे टॅमॅटो। तर टॅमॅटो जो आहे तो तुम्ही छोटा चिरू शकता, मोठा चिरू शकता। माझ्या घरात जसं खातेत ना मी तसंच चिरते। तुमच्यात जर छोटे छोटे आवडत असेल तर तुम्ही चॉपरमध्ये बारीक करून करू शकता। तर मक्याचे जे दाणे आहेत ना ते थोडेसे जास्त घातलेले आहेत वरून आणि थोडा गरम मसाला आणि चवीपुरतं नॉर्मली नमक टाकायचं आहे। नमक आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, एकदम थोडंसं असं भुरळायचं आहे वरून। तर आता बघा हे पूर्ण तयार आहे। याच्यावरती पण आणि तुम्ही जे चीज आहे ना ते खिसून टाकू शकता। तर आता ना मी हे ओव्हनला ठेवणार आहे। तर फ्री हीट वगैरे तुम्ही करायचं असेल करून घेऊ शकता, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही। 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला पिझ्झा तयार होतो। तर इथे बघा कंजेक्शन मोड म्हणून एक आहे, ओव्हनमध्ये ऑप्शन असतो ना तो पहिला प्रेस करायचा आहे आणि नंतर 200 डिग्री सेल्सिअसमध्ये आपल्याला कमीत कमी ते 15 मिनटं बेक करून व्यवस्थित असं घ्यायचं आहे। तुम्हाला जर फ्री हीट केलेलं नसेल किंवा आधी करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये 5 मिनिट करून घेऊ शकता। तर तुम्हाला दाखवलेलं आहे मी कशा प्रकारे लावलेलं आहे कंजेक्शन मोडमध्ये ना 200 डिग्री आणि 15 मिनटं। तर ज्यांच्यात ओव्हन आहे त्यांना समजलं असेल। आणि खूप साऱ्या कमेंट आहेत की कढईमध्ये पण दाखवा, तर कढईमध्ये पण मी दाखवणार होते। एकाच दिवशी मी दोन्हीमध्ये शेअर करणं मलाच ते राडा होतोय म्हणून म्हटलं आधी ओव्हनचं शेअर करूया आणि येत्या 2 दिवसात मी आणि एक पिझ्झा बेस आणून तुम्हाला खास कढईमध्ये ना कशा प्रकारे करतो ते पण शेअर करणार आहे। तर कढईमध्ये सुद्धा खूप इझी आहे, फक्त मी आता सांगायचं म्हणून सांगते, शेअर तर मी तुम्हाला करणारच आहे। तर पिझ्झा बेस जो हे घालतात तो एकदम क्रंची झालेला आहे बघा आणि आम्ही अशा प्रकारे कट करतो। तर घरातल्या घरात आम्हाला जसं येते ना तसं मी कट केलेलं आहे। हे पहिला ना हे नव्हतं पिझ्झा कटर, तर मी ना चाकूने किंवा उलात नसतं ना त्याने करायचे, तर त्याने पण खूप छान होतं। तर ह्या ज्या भाज्या असतात किंवा हे जे आहे ना आपण म्हणतो ना सगळं पौष्टिक आणि हेल्दी असतं। घरात आपण ना आपल्या आवडीनिवडीच्या जेवढ्या काय भाज्या असतात त्या घालू शकतो। तुम्हाला यातले जे आवडत नाही ते तुम्ही काढू शकता, जे आवडतं त्या भाज्या तुम्ही याच्यावरती टाकून अगदी आरामात घरातल्या घरात खूप छान हेल्दी आणि पौष्टिक पिझ्झा बनवू शकता। तर दुसरा पण मी तसाच तयार केलेला आहे आणि पहिला एक होईल तसं ही इकडं खात आहेत, कारण हे ना गरम गरम खावं लागतं। याला ना असं साठवून ठेवून सगळ्यांनी एकदम खावलं असं नाही आहे। तर मी काय म्हणलं की इकडं होते तोपर्यंत इकडे तुम्ही होईल तसं खात राहा। मी बनवते कारण आपल्या बघा हाऊसवाईफचं असंच असतं की पहिला घरात हजबंड मुलं सगळ्यांना खाऊ घालायचं, सगळ्यांचं पोट वगैरे भरलं की मग आपण म्हणतो हां शेवटला आम्ही खातो। तर मी तशीच करते, मला पण तशीच सवय आहे। तर दुसरा पिझ्झा जो आहे ना तो कशा प्रकारे करत आहे ते पण आणि एकदा बघा। सगळं घातलेलं आहे, यामध्ये अशा प्रकारे मीठ टाकलेलं आहे, यामध्येच गरम मसाला, मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवत आहे। वरून भुरळून सुद्धा टाकू शकता किंवा यामध्येच मिक्स करून सुद्धा घालू शकता। पण एक लक्षात ठेवायचं आहे की मिठाचं प्रमाण जास्त होता कामा नये, नाहीतर पिझ्झा सगळीकडे चांगला होतो आणि जास्त खरड झालं की मग आपण काहीही करू शकत नाही। भाजीला वगैरे काहीतरी आपण त्यामध्ये बेसन पीठ वगैरे घालू शकतो। आमटीमध्ये जर मीठ जास्त झालं तर कणकेचे गोळे जे आहेत ना ते करून सोडले तरी पण चालतात, पण अशा वेळेला ना मीठ जास्त आलं तर आपण काहीही करू शकत नाही। तर सेम तसंच भरलेलं आहे। आणि कढईमध्ये कसं करायचं सांगते। कढई ठेवायची, त्याच्यामध्ये आपलं जे मीठ आहे ना ते ठेवायचं, त्याच्यावरती एखादी प्लेट ठेवायची उंच अशी, म्हणजे जेणेकरून आपण त्याच्यावरती पिझ्झा ठेवू आणि बस आहे तो पिझ्झा असा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती सुद्धा झाकून 15 मिनटं आपल्याला बेक करून घ्यायचं आहे। तर लवकरच तुम्हाला ती रेसिपी येईल। तर आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करत आहे। उद्या भेटते खूप छान नवीन अशा व्हिडिओसोबत आणि हो उद्याचे व्हिडिओ खूप खास असणार आहेत आणि स्पेशल असणार आहेत। चला बाय बाय।